Hello dear students, good evening to everyone. Okay, now start the very important diagrams for the MHT, okay, that's HSC Board exam 2023. Okay, that's a question asked as the draw the neat and the well labeled diagram for the 2 marks or the 4 marks question also. Hello dear students, good evening to everyone. Okay. So drawing the diagram, it's very important part. Okay, डायग्रामसाठी इम्पॉर्टंट चॅप्टर्स असणार आहे. दॅट्स सॉलिड स्टेट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट. तर सॉलिड स्टेट हा एक इम्पॉर्टंट पार्ट आहे की यामध्ये डायग्राम इन्क्लुडेड आहे. दॅट्स सॉलिड स्टेट मध्ये. नेक्स्ट इज ओके सोल्युशन्स मध्ये पण डायग्राम आहे थोडी. त्यानंतर इलेक्ट्रोकेमिस्ट्री. तर याच्यामध्ये हे जे 3 चॅप्टर्स आहेत तर 3 चॅप्टरमध्ये डायग्राम्स आहे. सॉलिड स्टेट, सोल्युशन आणि इलेक्ट्रोकेमिस्ट्री. So these are the 3 important chapters where the diagram will be asked for your examination. Then हा question explanation साठी पण येऊ शकेल. That's explained with the help of the diagram. Okay, these are the solid state. Next, that's the solutions मध्ये reverse osmosis ची एक डायग्राम आहे. इलेक्ट्रोकेमिस्ट्री मध्ये so many diagrams आहे. तर हा पूर्ण जो फिजिकल केमिस्ट्रीचा सेक्शन आहे हा पूर्ण 26 to 30 मार्क्स, ओके 38 मार्क्स आहे विथ ऑप्शन 38 आणि आउट ऑफ 70 दॅट्स 26 मार्क्स. तर हा मॅक्झिमम दॅट्स स्कोर कंट्रीब्यूट करतो. यामध्ये फिजिकलमध्ये न्यूमेरिकल पण जास्त असतात. दे नाउ स्टार्ट द वन बाय वन. द इम्पॉर्टंट डायग्राम्स फ्रॉम द सॉलिड स्टेट. तर सॉलिड स्टेटमध्ये इम्पॉर्टंट डायग्राम टेट्राहायड्रोव्हाइड. तर मोस्ट ऑफ टाइम तुम्हाला टेट्राहायड्रोव्हाइडची एक डायग्राम विचारतं. तर दॅट्स ड्रॉ द टेट्राहायड्रोव्हाइड. तर ही सॉलिड स्टेटमध्ये डायग्राम आहे. तर ड्रॉ द दॅट्स अ 4 सर्कल्स अँड इन बिटवीन देर इज अ टेट्राहायड्रोव्हाइड. त्यानंतर नेक्स्ट ऑक्टाहायड्रोव्हाइड. तर ऑक्टाहायड्रोव्हाइडची एक डायग्राम विचारतात तुम्हाला. ऑक्टाहायड्रोव्हाइड. तर ऑक्टाहायड्रोव्हाइडमध्ये काय करते तो जस्ट ड्रॉ द 6 पेअर. पण 6 पेअर ड्रॉ करताना दॅट्स 1 by 1 ड्रॉ करायचे आणि इन बिटवीन देर इज रिटर्न ॲज ऑक्टाहायड्रोव्हाइड. तर ही एक डायग्राम दॅट्स 2 मार्कला येऊ शकेल. वॅकन्सी डिफेक्ट. तर वॅकन्सी डिफेक्ट हा एक पार्ट आहे. वॅकन्सी डिफेक्ट. तर ही एक डायग्राम तुम्हाला एक विचारता येऊ शकेल. सॉलिड स्टेट मध्ये डायग्राम आहे. सेल्फ इंटरस्टेशियल डिफेक्ट. सेल्फ इंटरस्टेशियल डिफेक्ट ही एक डायग्राम आहे सॉलिड स्टेट मध्ये. त्यानंतर सेल्फ इंटरस्टेशियल डिफेक्ट बाय द वॅकन्सी इन द इंटरस्टेशियल आयटम. शॉर्टकीज डिफेक्ट. तर ही डायग्राम IMP डायग्राम आहे. दिस इज IMP डायग्राम. तर प्लीज ही IMP करून ठेवा. शॉर्टकीज डिफेक्ट. फ्रँकेल डिफेक्ट. दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट डायग्राम. फ्रँकेल डिफेक्ट. ड्रॉ करताना काळजी घ्यायची. पहा लक्ष द्या. अनाइन वॅकन्सी. देर इज अनाइन वॅकन्सी. अनाइन वॅकन्सी अँड देर इज दॅट्स अ कटॅन वॅकन्सी. त्यामध्ये अनाइन वॅकन्सी, कटॅन वॅकन्सी लेबल करताना व्यवस्थित करायचं थोडं. नेक्स्ट ब्रास. तर ब्रासची एक विचारतील तुम्हाला. कॉपर प्लस झिंक. ब्रास लक्षात ठेवा. कॉपर प्लस झिंक म्हणजे ब्रास. कॉपर प्लस झिंक ब्रास. वॅकन्सी थ्रू एलिव्हॅलंट आयन. वॅकन्सी थ्रू एलिव्हॅलंट आयन. तर बाय युझिंग द स्ट्रोंटियम.
स्ट्रोंटियम 2+. ही एक डायग्राम IMP करून ठेवा आपण. दिस इज IMP डायग्राम. ॲल्युव्हॅलंट आयन. स्टेनलेस स्टील. स्टेनलेस स्टीलमध्ये इंटरस्टेशियल डिफेक्टचा टाईप आहे. दिस इज द टाईप ऑफ इंटरस्टेशियल डिफेक्ट. ओके, कार्बन ॲट द सेंटर, इन बिटवीन द दॅट्स आयर्न. तर आयर्नच्या मध्ये का कोण आहे? कार्बन आहे. कार्बन इज अ नॉन मेटल. स्टेनलेस स्टील. नॉन स्टोचियोमेट्रिक, दॅट्स निकेल, निकेल ऑक्साईड. नॉन स्टोचियोमेट्रिक डिफेक्ट. तर इथे ड्रॉ करताना Ni2+ आणि Ni3+ आहे, लक्षात ठेवा. Ni2+, Ni3+. न्यूट्रल झिंक ॲटम ॲज अ इंटरस्टेशियल साइट्स. ही एक डायग्राम आहे. न्यूट्रल, एक्सेस न्यूट्रल झिंक ॲटम. and then electron, Zn2+ ion and electron at the interstitial site. F center in a crystal. So here diagram, IMP diagram. This is IMP diagram. F center in a crystal. So here example sodium chloride से example. Sodium chloride is the example. Metallic conductor. Overlapping bands. Okay, showing the overlapping bands of the S band and the overlapping bands. Metallic conductor. Insulator. Insulator through मध्ये that's a forbidden zone, large energy gap. Valence band and the conduction band. Semiconductor. Semiconductor मध्ये small energy gap. Small energy gap. Okay, filled valence band and the empty conduction band. That's a phosphorus atom occupying the regular site of the, that's the silicon atom. So this is a type of N semiconductor. N type semiconductor. N type semiconductor. The N type semiconductor is an example. This is the type that's a phosphorus atom occupying regular site of the silicon atom. Mobile electron. Okay, this is the P type semiconductor. P type. That's a P type semiconductor. So this is the N type semiconductor, this is the P type semiconductor. N type and the P type, overlapping bands, conduction band and the valence band. There is the extra electrons and there is a hole. Okay, this is the diagram from the solid state. Now start the osmosis. So this is okay. So he diagram solution मध्ये. So okay, that's the number 2 chapter मध्ये solution chapter आहे. त्यामध्ये osmosis चे diagram. This is the diagram for osmosis. Net flow of solvent. The net flow of solvent from solvent to the solution, that is the lower concentration to higher concentration solution through a semi-permeable membrane. Net flow of solvent. The important is net flow of solvent.
तर डायग्राम ड्रॉ करता आली पाहिजे तुम्हाला. ऑस्मोसिस डेफिनेशन पण विचारतील तुम्हाला. नंतर ऑस्मोसिस अँड ऑस्मोटिक प्रेशर. तर ऑस्मोटिक प्रेशरची डायग्राम आहे. हायड्रोस्टॅटिक प्रेशर, सेमी परमिएबल मेम्ब्रेन शो करता आलं पाहिजे आपलं. रिव्हर्स ऑस्मोसिस, तर ही एक डायग्राम IMP करून ठेवा. दिस इज अ इम्पॉर्टंट डायग्राम. रिव्हर्स ऑस्मोसिस. सेमी परमिएबल मेम्ब्रेन, फ्रेश वॉटर that's to the salt water. That's the pressure, okay, that's greater than the osmotic pressure. Now this is the pi. Pi stand for the osmotic pressure. This is very important condition. Pressure greater than the osmotic pressure. हे लक्षात ठेवा. Pressure greater than the osmotic pressure. Reverse osmosis start. कंडक्टिव्हिटी सेल, तर ओके दॅट्स अ सोल्युशनच्या एवढे डायग्राम आहे. किती? 2-3 डायग्राम, फक्त 3. आता इलेक्ट्रोकेमिस्ट्री. इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये कंडक्टिव्हिटी सेल. तर कंडक्टिव्हिटी सेलची डायग्राम एक इम्पॉर्टंट आहे. ओके, दिस इज फ्रॉम द इलेक्ट्रोकेमिस्ट्री. कंडक्टिव्हिटी सेल. नेक्स्ट, इलेक्ट्रोलायसिस ऑफ फ्यूज सोडियम क्लोराइड. तर ही IMP डायग्राम करून ठेवा आपण. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. व्हेरी इम्पॉर्टंट डायग्राम. इलेक्ट्रोलायसिस ऑफ फ्यूज सोडियम क्लोराइड. याच्या रिॲक्शन पण तुम्हाला नोट करायला लागतील, पण ॲक्च्युअली याची डायग्राम इम्पॉर्टंट आहे. कारण डायग्राम थ्रू तुम्ही रिॲक्शन पण नोट करू शकता. की ॲनोड, ॲट द ॲनोड क्लोरीन गॅस इज लिबरेटेड अँड ॲट द कॅथोड फ्यूज सोडियम, दॅट्स सोडियम इज डिपॉझिटेड. तर यस, डायग्राम ड्रॉ करता आली पाहिजे. विल गेट द 2 मार्क्स. तर ही एक डायग्राम IMP करून ठेवा. इलेक्ट्रोलायसिस ऑफ सोडियम, ओके, फ्यूज सोडियम क्लोराइड. सॉल्ट ब्रिजची एक डायग्राम आहे. जस्ट सॉल्ट ब्रिज. तुम्हाला शॉर्ट नोटमध्ये पण विचारतं सॉल्ट ब्रिज. डेफिनेशन शॉर्ट नोटमध्ये. सॉल्ट ब्रिज. इन्व्हर्टर शेप ग्लास ट्यूब आहे. सॅच्युरेटेड सोल्युशन KCl आहे प्लस अगार जेल. SHE स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. ॲक्च्युअली हा क्वेश्चन विचारला गेलाय. दॅट्स मार्च 2022 ला. मार्च 2022 ला. SHE स्टँड फॉर स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. हा 2 मार्क्सला क्वेश्चन विचारला गेला डायग्रामसाठी लास्ट इयर. त्यामुळे हा, ओके, ही डायग्राम नका करू आपण. स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. त्याच्या पुढच्या 2 सांगतो मी तुम्हाला. H2O2 फ्युएल सेल, ठीक आहे. नंतर ड्राय सेल एक आहे आणि लीड स्टोरेज बॅटरी. तर येस, दिस इज द डायग्राम फॉर स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. पण आता मे बी तुमच्या कॉलेजला टेस्ट होऊ शकतात. तर टेस्टमध्ये क्वेश्चन विचारतील प्रिलिममध्ये. तर प्रिलिममध्ये क्वेश्चन येतील पहा. तुमच्या कॉलेज लेवलला जेव्हा प्रिलिम होतील त्यांच्यामध्ये स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोडची डायग्राम असू शकेल. कारण हा क्वेश्चन मार्च 2022 ला विचारला गेला क्वेश्चन. ड्राय सेल, तर ही एक IMP करा आपण. हा, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट डायग्राम. तर ही एक डायग्राम आहे. तर IMP डायग्राम आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट डायग्राम. आपण ही करा. ड्राय सेल, लिक्लॅन्च सेल. डायग्राम फॉर लिक्लॅन्च सेल. आणि लेबल करताना ऑल दिस आर लेबलिंग, ओके, इम्पॉर्टंट हा प्लीज. त्यामुळे लेबलिंग इम्पॉर्टंट आहे. ब्रास कॅप, पेपर स्पेसर, झिंक कंटेनर, पेस्ट ऑफ MnO2 प्लस कार्बन, ग्राफाइट रॉड, पेस्ट ऑफ अमोनियम क्लोराइड, झिंक क्लोराइड. ते सर्व एंट्रीज पाहिजे त्यामध्ये. ओके, तरच मार्क्स मिळतील. ड्राय सेल अँड द लिक्लॅन्च सेल.
तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट डायग्राम फॉर युअर एक्झामिनेशन. अपकमिंग बोर्ड एक्झामला ही डायग्राम इम्पॉर्टंट आहे. ड्राय सेल, लिक्लँड सेल. नेक्स्ट दॅट्स अ लीड स्टोरेज सेल. याला लीड स्टोरेज बॅटरी असं पण म्हणतात. लीड स्टोरेज सेल किंवा लीड स्टोरेज बॅटरी. त्यामध्ये लीड प्लेट आहे. लीड प्लेट ॲट द एनोड and lead plate with the PbO2 at the cathode and 38% H2SO4. H2SO4 important आहे. किती पाहिजे? 38% पाहिजे. 38% H2SO4. and this is very very important diagram. तर ही डायग्राम तुमच्या एक्झामला येऊ शकेल, बोर्ड एक्झामला. मार्च पेपर माहिती ना, मार्च 2023. तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट डायग्राम. लीड स्टोरेज बॅटरी. लीड स्टोरेज बॅटरी किंवा लीड स्टोरेज सेल याला सेकंडरी सेल पण म्हणतात. दिस इज नोन एज अ सेकंडरी सेल बिकॉज सच अ सेल कॅन बी रिचार्ज अगेन. ही सेल तुम्ही पुन्हा रिचार्ज करू शकता. लीड स्टोरेज बॅटरी, लीड स्टोरेज सेल. ओके, त्यामुळे 38% H2SO4. ऑलवेज रिमेंबर 38% H2SO4. लेबल ॲज अ 38% H2SO4. नेक्स्ट डायग्राम इज ऑल्सो इम्पॉर्टंट. ओके, H2O2 फ्युअल सेल. तर ही एक डायग्राम IMP करा आपण. H2O2 फ्युअल सेल. तर दिस इज ऑल्सो द इम्पॉर्टंट डायग्राम. आणि यासाठी वापरतात ॲक्वेस KOH. हे लक्षात ठेवा, ॲक्वेस KOH. Okay, at the cathode oxygen gas is impregnated, oxygen gas is introduced, and at the anode hydrogen gas is introduced. So this is very important diagram. H2O2 fuel cell. So yes, okay, this is the diagram. Any doubt यामध्ये diagram मध्ये H2O2 fuel cell? Then these are the very important question for your that's board examination. The board examला तुम्हाला याच्यावर क्वेश्चन असेल, ड्रॉ द डायग्राम, नीट लेबल डायग्राम. आणि काही क्वेश्चन असेल की त्यामध्ये शॉर्ट नोट असेल. तर these are the two very important diagram. H2O2 fuel cell, lead storage battery and dry cell. तर ह्याच्यात 3 डायग्राम आहे. स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड याच्यावर क्वेश्चन विचारला गेलाय. हा मार्च 2022 ला विचारला गेलाय. ड्रॉ द डायग्राम. पण ह्याच्यात 3 डायग्राम्स आहे. ड्राय सेल, लिक्लँड सेल, लीड स्टोरेज सेल, लीड स्टोरेज बॅटरी. इट इज ऑल्सो एज अ लीड स्टोरेज बॅटरी. हां बरोबर, यस. व्होल्टेज ना, व्होल्टेजची व्हॅल्यू तुम्ही लक्षात ठेवू शकता. पोटेन्शियल 1.23 EMF ना, यस करेक्ट आहे. बरोबर सांगता आपण. लीड स्टोरेज बॅटरी, H2O2 फ्युअल सेल. तर ह्या 3 डायग्राम इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे प्लीज ह्या 3 डायग्रामची प्रॅक्टिस करा. आपण सॉल्व करा क्वेश्चन सर्व. H2O2 फ्युअल सेल, लीड स्टोरेज सेल, and then dry cell, liquid cell. SHE स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड हा क्वेश्चन विचारला गेलाय, पण तो पण करून ठेवा SHE डायग्राम साठी. हो, E0 सेल, करेक्ट, गुड. सॉल्ट ब्रिज, एक सॉल्ट ब्रिजचं सांगितलं मी आपल्याला. सॉल्ट ब्रिजचे जे शॉर्ट नोटला सॉल्ट ब्रिज. इलेक्ट्रोलायसिस ऑफ फ्यूज सोडियम क्लोराइड हा एक क्वेश्चन विचारतील. हा इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधला. त्यानंतर कंडक्टिव्हिटी सेल, शॉर्ट नोट. रिव्हर्स ऑस्मोसिस एक करा आपण. दिस इज इम्पॉर्टंट. रिव्हर्स ऑस्मोसिस डेफिनेशन. ऑस्मोसिस अँड ऑस्मोटिक प्रेशर.
इनऑर्गॅनिक केमिस्ट्री देणार आहे मी आपल्याला नेक्स्ट सेशनमध्ये. इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी काय करायचं आहे पहा, तुम्हाला एक सांगतो. इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये फॉर इनऑर्गॅनिक केमिस्ट्री इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी इम्पॉर्टंट पार्ट असणार आहे दॅट्स अ ड्रॉ. ओके, दॅट्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन अँड द ड्रॉ द स्ट्रक्चर. ड्रॉ द स्ट्रक्चर. Draw the structures. Draw the structures. Hybridization. जेवढे पण हायब्रिडायझेशन आहे स्ट्रक्चर आहे त्याचं मी तुम्हाला लिस्ट बनवून देईन. ठीक आहे, नंतरच्या सेशनमध्ये आपण हे करा. हायब्रिडायझेशन, ड्रॉ द स्ट्रक्चर्स. इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी सांगतोय मी. इनऑर्गॅनिक केमिस्ट्री, ड्रॉ द स्ट्रक्चर्स. कारण हा जो पूर्ण पार्ट आहे इनऑर्गॅनिक केमिस्ट्री, तर इनऑर्गॅनिक केमिस्ट्री तो टोटल पार्ट किती पार्ट, तर इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये इनऑर्गॅनिक केमिस्ट्री 18 ते 25. ओके, दॅट्स 17 ते 23 मार्कला पार्ट आहे. 17 ते 23, 17 to 23. त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट ड्रॉ द स्ट्रक्चर हायब्रिडायझेशनचा पार्ट आहे. हायब्रिडायझेशन आणि अजून जो पार्ट आहे तर तो पार्ट रिलेटेड विथ द दॅट्स इनऑर्गॅनिक प्रिपरेशन्स. इनऑर्गॅनिक प्रिपरेशन. इनऑर्गॅनिक प्रिपरेशन. त्यामध्ये केमिनोफोर आहे, त्यानंतर K2Cr2O7 आहे. ओके, यांच्या काही रिॲक्शन्स आहे. आणि अजून एक मिनिट फक्त, जस्ट 1 मिनिट. आणि वेगवेगळ्या कंपाऊंडचं प्रिपरेशन्स आहे. तर जे डिफरंट कंपाऊंडचं प्रिपरेशन्स आहे तर ते कोणकोणते कंपाऊंड्स आहे, त्यामध्ये अमोनिया पण दिलाय तुम्हाला. अमोनिया एक आहे. त्याच्यानंतर अजून ओके SO2 असेल, SO3 असेल. ठीक आहे, तर ह्या कंपाऊंडचे प्रिपरेशन्स आहे तर ते प्रिपरेशन्स हे करायचे तुम्हाला. ओके, दीज आर द प्रिपरेशन्स. स्ट्रक्चर्समध्ये इम्पॉर्टंट पार्ट काय काय त्यामध्ये, तर इम्पॉर्टंट पार्ट आहे स्ट्रक्चर्स, हायब्रिडायझेशन, इनऑर्गॅनिक प्रिपरेशन. त्यामध्ये केमिनोफोर, K2Cr2O7 एक इन. त्याच्यानंतर अजून ऑक्झो ॲसिड्स ऑफ सल्फर आहे. ओके, त्याच्यानंतर ऑक्सिजन आहे. इनऑर्गॅनिक प्रिपरेशनमध्ये अजून काय, ऑक्सिजन. ऑक्सिजन गॅस. नेक्स्ट ऑक्सिजन नंतर त्याचे युजेस प्रिपरेशन्स पण दिलेत त्यामध्ये. युजेस प्रिपरेशन. त्याच्यानंतर ओझोन, O3, ओझोन. त्याच्यानंतर नेक्स्ट ओझोन नंतर आहे क्लोरीन, Cl2, क्लोरीन गॅस. त्याच्यानंतर नेक्स्ट SO2, सल्फर डायऑक्साईड, SO2, सल्फर डायऑक्साईड. त्याच्यानंतर सल्फर डायऑक्साईड नंतर ओके सल्फर ट्रायऑक्साईड पण आहे, SO3, सल्फर ट्रायऑक्साईड. आणि यानंतर क्लोरीन. तर क्लोरीन तर दिलाय मी आपल्याला. क्लोरीन, क्लोरीन कंपाऊंड. क्लोरीनचे कंपाऊंड म्हणजे HCl. त्याच्या रिॲक्शन्स पण आहे. मॅन्युफॅक्चर ऑफ क्लोरीन, डिकॉम प्रोसेस. ओके, आणि देन इंटरहॅलोजन कंपाऊंड्स. नंतर कोणते, इंटरहॅलोजन कंपाऊंड्स. इंटरहॅलोजन कंपाऊंड्स. तर यांच्यापैकी एक येणार आहे तुम्हाला. ऑक्सिजन, ओझोन, क्लोरीन, सल्फर डायऑक्साईड, सल्फर ट्रायऑक्साईड, HCl. यांच्यापैकी एक इनऑर्गॅनिक प्रिपरेशन केमिनोफोर, K2Cr2O7. यांची युजेस हे करायचे तुम्हाला. युजेस.
युजेस मध्ये सर्वात शेवटी टेबल आहे पहा एक तुमच्या टेक्स्ट मध्ये, तर युजेस मध्ये हेलियमचा यूज, निऑनचा यूज आणि देन आर्गॉनचा यूज, यांच्यापैकी एक तर असणार तुम्हाला 1 मार्क्ससाठी. युजेस यांच्यापैकी एक शुअर आहे 1 मार्क. ठीक आहे. युजेस हेलियम, निऑन, आर्गॉन, तर हा पार्ट यामध्ये इन्क्लुडेड आहे. दॅट्स कशामध्ये इनऑर्गॅनिक मध्ये, दॅट्स पी ब्लॉक मध्ये, पर्टिक्युलरली पी ब्लॉक एलिमेंट. त्यांचे काही युजेस पण असेल, SO2 ची युजेस, त्यांचे प्रिपरेशन. त्याच्यानंतर दॅट्स स्ट्रक्चर ड्रॉइंग साठी पार्ट आहे. ड्रॉ द स्ट्रक्चर्स, इनऑर्गॅनिक स्ट्रक्चर्स. ऑक्झो ऍसिड्स ऑफ सल्फर, ऑक्झो ऍसिड्स ऑफ सल्फर, ऑक्झो ऍसिड्स ऑफ स्ट्रक्चर, ऑक्झो ऍसिड्स ऑफ स्ट्रक्चर. ओके, सल्फरचं स्ट्रक्चर ड्रॉ करायचे, स्ट्रक्चर्स. तर हा एक पार्ट येईल तुम्हाला, लक्षात द्या. त्याच्यानंतर अजून काही क्लोरीनचे एक स्ट्रक्चर दिलेत तुम्हाला. क्लोरीन, तर त्यामध्ये क्लोरीन आहे, तर तुम्हाला क्लोरीनचे हॅलोजन, इंटरहॅलोजन क्लोरीन किंवा दॅट्स ऑक्झो ऍसिड्स इंटरहॅलोजन मध्ये. ठीक आहे, तर ते एक तुम्हाला ड्रॉ करता आले पाहिजे. ड्रॉ द स्ट्रक्चर्स, पर्टिक्युलर स्ट्रक्चर्स. नाही, प्रिपरेशन करायचे ना त्यांचे. ऑक्झो ऍसिड्स ऑफ हॅलोजन्स एक करा, ऑक्झो ऍसिड ऑफ सल्फर आणि ऑक्झो ऍसिड्स ऑफ हॅलोजन्स, ऑक्झो ऍसिड्स ऑफ हॅलोजन. ह्या दोघांपैकी एक तर येणार तुम्हाला, आणि हा क्वेश्चन 2 किंवा 3 मार्कला असेल, 3 मार्क्स क्वेश्चन. ऑक्झो ऍसिड्स ऑफ सल्फर आणि ऑक्झो ऍसिड्स ऑफ हॅलोजन, ह्या दोघांपैकी एक. त्यानंतर रोम्बिक, नंतर डिफरन्सचा पार्ट एक, रोम्बिक सल्फर, मोनोक्लिनिक सल्फर, आणि काही रिझन असेल. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन एक नोट करायचे तुम्हाला, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन किती. ठीक आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, तर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन मध्ये काय विचारतील, तर सल्फर एक येऊ शकेल, सल्फर किंवा सेल्युनियम किंवा टेलुनियम. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s2 2s2 2p6 मध्ये, किंवा क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन. ठीक आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. किंवा निऑनचं नाही विचारणार, पण आर्गॉन विचारतील, आर्गॉन क्रिप्टॉन किंवा झिनॉन. तर यांच्यापैकी एक तर असेलच 1 मार्कला, 1 मार्क. ठीक आहे, तर हा 1 मार्क झाला, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनचा 1 मार्क झाला. ऑक्झो ऍसिड्स ऑफ सल्फर, ऑक्झो ऍसिड्स ऑफ हॅलोजन्स. ठीक आहे, या दोघांपैकी एक. ओनली स्ट्रक्चर ड्रॉइंग, स्ट्रक्चर, ड्रॉ द स्ट्रक्चर्स ओनली. So these are the 3 marks question. Oxo acids of halogen, oxo acids of sulfur, electronic configuration, sulfur, selenium, tellurium, chlorine, bromine, iodine. यांचे ॲटॉमिक नंबर गिव्हन असे ना, ते ॲटॉमिक नंबर लक्षात ठेवायचे तुम्हाला. ठीक आहे, तर हा एक पार्ट आहे, त्यामध्ये इम्पॉर्टंट पार्ट आहे, तर प्लीज हे नोट करून घ्या. आपण हे तुम्हाला सॉल्व्ह करता आले पाहिजे. रोम्बिक सल्फर आणि मोनोक्लिनिक सल्फर याचा डिफरन्स एक इम्पॉर्टंट आहे. रोम्बिक आणि मोनोक्लिनिक डिफरन्स, त्यामुळे डिफरन्स डिफरन्सचा सेशन मी वेगळं घेणार आहे. डिफरन्स म्हणजे डिफरन्स बिटवीन मोनोक्लिनिक अल्फा सल्फर अँड बीटा सल्फर. अल्फा म्हणजे कोण, दॅट्स रोम्बिक, आणि बीटा म्हणजे मोनोक्लिनिक. तर हा डिफरन्स एक इम्पॉर्टंट आहे. इनऑर्गॅनिक केमिस्ट्री बद्दल सांगतो मी आपल्याला, तर त्यामध्ये हे एक पार्ट इम्पॉर्टंट आहे. तर हा एक 2 मार्कला विचारतील. दिस इज फॉर 2 मार्क्स. त्याच्यानंतर नेक्स्ट ओझोनचं स्ट्रक्चर बद्दल सांगितलं मी तुम्हाला, एम्फोटेरिक. नंतर रिॲक्शन मध्ये ओके, मोस्ट ऑफ टाइम हे तुम्हाला विचारतील, दॅट्स रिॲक्शन्स. इनऑर्गॅनिक रिॲक्शन्स मध्ये
इनऑर्गॅनिक रिॲक्शन्स. तर इनऑर्गॅनिक रिॲक्शन्स मध्ये दॅट्स ओके NaOH plus Cl2. What is the product? And then okay, this is the NaOH as a cold and dilute. This is the cold and dilute. Cold and dilute. And same reaction असेल NaOH plus chlorine, hot and concentrated. Hot and concentrated. तो ह्या रिॲक्शन 2 मार्कला आहे. दिस इज द 2 मार्क्स. रिॲक्शन्स, पर्टिक्युलर रिॲक्शन्स मध्ये NaOH प्लस क्लोरीन, व्हॉट हॅपन? NaOH प्लस क्लोरीन, हॉट अँड कॉन्सन्ट्रेटेड. त्यानंतर अजून एक क्वेश्चन यामध्ये, तर हा एक क्वेश्चन इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे रिॲक्शन्स मध्ये. रिॲक्शन्स, इनऑर्गॅनिक रिॲक्शन्स. अमोनिया NH3, ammonia plus chlorine, but this is the excess, and ammonia plus chlorine, but chlorine is excess. तो ह्या 2 रिॲक्शन्स इम्पॉर्टंट आहे. अमोनिया प्लस क्लोरीन वेअर अमोनिया इज एक्सेस, and ammonia plus chlorine where the chlorine is excess. ओके, तर हे कंपाऊंड्स एक विचारतील त्यामुळे. त्याच्यानंतर हे जे दॅट्स इनऑर्गॅनिक प्रिपरेशन दिलेत मी तुम्हाला, याच्यामध्ये यूज पण इन्क्लूड आहे, त्यामुळे त्यांची यूज एक विचारतील तिथे. युजेस इंटरहॅलोजन कंपाऊंड्स मध्ये, तर इंटरहॅलोजन कंपाऊंडचं प्रिपरेशन आणि त्यांचे स्ट्रक्चर्स. इंटरहॅलोजन कंपाऊंडचं हायब्रिडायझेशन, स्ट्रक्चर, बॉन्डिंग. इंटरहॅलोजन कंपाऊंड, इंटरहॅलोजन कंपाऊंड्स. तर इंटरहॅलोजन कंपाऊंड्स मध्ये स्ट्रक्चर अँड द शेप हे विचारतील तुम्हाला. स्ट्रक्चर अँड शेप, स्ट्रक्चर अँड शेप. त्यांचं स्ट्रक्चर शेप काय असेल? व्हॉट इज द स्ट्रक्चर, व्हॉट इज द शेप. आणि त्यामध्ये इम्पॉर्टंट कोणकोणते, तर ClF3 असेल, त्यानंतर BrF3, त्यानंतर BrF5 आणि नेक्स्ट ClF5. ओके, तर ह्या दोघांपैकी ह्या दोघांपैकी एक आणि ह्या दोघांपैकी एक, तर असं हे विचारतील, कारण हे सारखेच आहे दोन्ही पण. ठीक आहे. तर यस, दिस आर द रिलेटेड टू द. आणि अजून एक झिनॉनचे कंपाऊंड्स तुम्हाला विचारतील. इंटरहॅलोजन कंपाऊंड्स नंतर झिनॉनचे पण कंपाऊंड्स आहे. झिनॉन कंपाऊंड्स, यांचे पण स्ट्रक्चर अँड शेप. तर स्ट्रक्चर अँड शेप आणि ऑक्सिडेशन स्टेट एक विचारता येऊ शकतात. तर त्यामध्ये XCF2, XCF4, XCF6, XCO3 आणि XCOF4. तर दीज आर द कंपाऊंड्स, इंटरहॅलोजन कंपाऊंड्स. ठीक आहे, तर एवढे त्यामध्ये इन्क्लुडेड आहे. तर एवढा हा पार्ट असू शकेल कशामध्ये, दॅट्स अ P ब्लॉक मध्ये, पर्टिक्युलर P ब्लॉक मध्ये. हो, रिॲक्शन्स करायचे आपल्याला ऋषिश. रिॲक्शन्स करायचे इनऑर्गॅनिक मध्ये, इम्पॉर्टंट रिॲक्शन्स आहे. तर ठीक आहे, मी याचं वेगळं सेशन घेईन
म्हणजे इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी. तर ज्यावेळेस वेगळ्या सेशनमध्ये असेल त्यावेळेस मी सांगेन आपल्याला. ओके, डाऊट आपला काय, सॉल्वंट फ्लोज फ्रॉम सोल्युशन इन टू प्युअर सॉल्वंट बाय सेमी परमेबल मेम्ब्रेन, आय गेस. हां बरोबर आहे, करेक्ट आहे. ऑस्मॉसिसची डेफिनेशन. तर ओके, H2O2. ओके, आपण असं करा, डायग्रामचा पार्ट घ्या मध्ये, कारण हा डायग्रामचं इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला 2 मार्क्स मिळतील इझिली. ओके, तुमचे डायग्राम झाले असणार आहे, पण पुन्हा एकदा रिवाइज करा. H2O2 फ्युअल सेलची एक डायग्राम इम्पॉर्टंट आहे. बाकीचा पार्ट सांगतो मी तुम्हाला. इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये जो पार्ट इम्पॉर्टंट आहे तो वेगळ्या सेशनमध्ये असेल. तर H2O2 फ्युअल सेल, दिस आर द व्हेरी इम्पॉर्टंट डायग्राम. त्यानंतर अजून लीड स्टोरेज बॅटरी, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर लीड स्टोरेजची एक डायग्राम विचारता येऊ शकेल. ड्राय सेल लिक्लाइन सेल. तर प्लीज ही डायग्राम करा आपण, कारण डायग्राम इम्पॉर्टंट आहे. SH स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड विचारला गेला क्वेश्चन आहे मार्च 2022 मध्ये. सॉल्ट ब्रिज, इलेक्ट्रोलायसिस ऑफ फ्यूज सोडियम क्लोराईड. तर यासाठी ते बबल्स शो करायच्या, दॅट्स क्लोरीन गॅसचे बबल्स दाखवता आले पाहिजे तुम्हाला. क्लोरीन आणि फ्यूज सोडियम क्लोराईड. क्लोरीन, दॅट्स सोडियम इज डिपॉझिटेड ऑन द दॅट्स कार्बन कॅथोड. ज्या डायग्राम गिव्हन आहे तुमच्या टेक्स्टमध्ये, तर प्लीज टेक्स्ट चेक करा. टेक्स्टमध्ये ॲज इट इज डायग्राम आहे त्या चेक करा, तशा ड्रॉ करता आल्या पाहिजे. जेवढं पण लेबलिंग ओके नेसेसरी ते तुम्हाला ओके देता आलंच पाहिजे. आणि देन यामध्ये ओके SH स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड आहे, तर हा तर विचारला गेला आहे मार्च 2022ला. पण तुमच्या कॉलेजला जेव्हा टेस्ट होतील, टेस्टला हा क्वेश्चन येऊ शकेल. ओके, दॅट्स ओके, ड्रॉ दॅट्स वेल लेबल डायग्राम ऑफ द स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड SH. किंवा ड्राय सेलमध्ये किंवा लीड स्टोरेज बॅटरीमध्ये. तर लीड स्टोरेज बॅटरीमध्ये 38% H2SO4 हे लक्षात ठेवा आपण. आणि H2O2 फ्युअल सेलमध्ये ॲक्वेस KOH स्ट्रॉंग अल्कली. त्यानंतर दॅट्स कंडक्टिव्हिटी सेल, तर तुम्हाला विचारतील शॉर्ट नोटमध्ये क्वेश्चन असू शकेल हा एक. त्यानंतर रिव्हर्स ऑस्मोसिसची एक डायग्राम. तर ही एक डायग्राम IMP डायग्राम आहे. प्रेशर ग्रेटर दॅन ऑस्मोटिक प्रेशर, प्रेशर ग्रेटर दॅन ऑस्मोटिक प्रेशर, तर ते एक लक्षात ठेवा आपण. नेक्स्ट ऑस्मोसिस अँड ऑस्मोटिक प्रेशर. तर ऑस्मोटिक प्रेशरची डायग्राम. तर ॲक्च्युली ही डायग्राम तुम्हाला डेफिनेशन थ्रू पण नोट करता येते. त्यानंतर ऑस्मोसिसची डेफिनेशन, ऑस्मोसिस अँड द P टाईप. ओके, ऑस्मोसिसमध्ये ओके, एनी डाऊट? तर यस, दिस इज फॉर ऑस्मोसिस. ऑस्मोसिसची डायग्राम एक करा आपण. ऑस्मोसिस इम्पॉर्टंट आहे.
The semi-permeable membrane is net flow of solvent from solvent to the solution, and next is the net flow of solvent from low concentration to the high concentration solution. Okay, any doubt? नंतर दॅट्स अ पी टाईप अँड द एन टाईप सेमीकंडक्टर. यांच्यामध्ये इम्पॉर्टंट डायग्राम्स ह्या असतील. तर दॅट्स एफ सेंटरची एक डायग्राम इम्पॉर्टंट आहे. एफ सेंटर. तर दिस इज एफ सेंटर. एफ सेंटर फॉर सोडियम क्लोराईड. तर दिस इज फॉर सोडियम क्लोराईड. ॲक्च्युली तुम्हाला दोन म्हणजे हे जे मार्क्स आहे ना 4 मार्क्स मिळतील तुम्हाला इथे. तो टोटल 2 मार्क्सचे 2 मार्क्ससाठी सॉलिड स्टेट आणि 2 मार्क्ससाठी इलेक्ट्रोकेमिस्ट्री असा 4 मार्क्सचा क्वेश्चन आहे ॲक्च्युली. ठीक आहे. तर तुम्हाला सॉलिड स्टेटमध्ये एक डायग्राम ड्रॉ करायचे. फ्रॉम सॉलिड स्टेट देर इज अ 1 डायग्राम अँड फ्रॉम इलेक्ट्रोकेमिस्ट्री देर इज अ 1 डायग्राम. टोटल 4 मार्क्स. एफ सेंटर इन द क्रिस्टल. तर सोडियम क्लोराईड इज द बेस्ट एक्झाम्पल. त्यानंतर ही एक डायग्राम असू शकेल. स्टेनलेस स्टीलचं एक ओके शॉर्टमध्ये स्टेनलेस स्टील. आयर्न दॅट्स अ कार्बन. आणि ॲलोव्हॅलंट आयन वॅकन्सी दॅट्स थ्रू द Na+ आयन ॲलोव्हॅलंट आयन. ब्रासची एक डायग्राम. कॉपर झिंक आणि स्टेनलेस स्टील. लक्षात ठेवा स्टेनलेस स्टील आणि ब्रास 2 एक्झाम्पल आहे. तर दिस इज अ सबस्टिट्यूशन ॲक्च्युली. तर ब्रास इज अ एक्झाम्पल ऑफ सबस्टिट्यूशन इम्प्युरिटी इफेक्ट. नंतर फ्रँकेल डिफेक्ट. तर हा ओके ही डायग्राम विचारली गेली. फ्रँकेल डिफेक्ट वॅकन्सी ऑफ कटायन ॲट द इंटरस्टिशियल साइट. वॅकन्सी ऑफ कटायन ॲट द इंटरस्टिशियल साइट्स. तर डायग्राम ओके लेबल पाहिजे. लक्षात द्या वेल लेबल डायग्राम पाहिजे. पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्जेस शो अँड कटायन ॲट द इंटरस्टिशियल साइट्स. शॉर्टकीज डिफेक्टची डायग्राम एक इम्पॉर्टंट आहे. ॲक्च्युली डिफरन्समध्ये तुम्ही डायग्राम पण नोट करू शकता. इफ आज द क्वेश्चन ओके डिफरन्स बिटवीन शॉर्टकीज अँड फ्रँकेल डिफेक्ट किंवा तर फक्त डायग्राम पण विचारतील तुम्हाला शॉर्टकीज डिफेक्टची डायग्राम. Okay, this is very important diagram. That's the anion vacancy and the cation vacancies. Schottky's defect. यांचे एक्झाम्पल्स एक देतो मी तुम्हाला. ठीक आहे. तर नेक्स्ट सेशनमध्ये याचे एक्झाम्पल्स एक असतील. दॅट्स एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. तर म्हणजे एक्झाम्पल्सचं वेगळं सेशन असेल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन की त्यामध्ये ॲप्लिकेशन युजेस ठीक आहे डिफरन्स काय असेल. तर वेगवेगळ्या सेशनमध्ये आपण वेगवेगळे क्वेश्चन कव्हर करणार आहे. त्यामध्ये आज फक्त आज डायग्राम. नेक्स्ट सेशनमध्ये डेफिनेशन. त्याच्यानंतर नेक्स्टमध्ये डिफरन्स डेरिवेशन्स नेम रिॲक्शन्स uses applications drawing the structures reactions organic reaction वेगळ्या inorganic reactions वेगळ्या. ठीक आहे. तर हा असा सर्व पार्ट दॅट्स अ पॅटर्न क्वेश्चन असेल. SN1 SN2 रिॲक्शन मेकॅनिझम एक इम्पॉर्टंट आहे. SN1 SN2 सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट हे तर ड्रॉ करू शकता. हे तर सोपी डायग्राम आहे यांची. वॅकन्सी डिफेक्ट्स एक बरोबर. ऑक्टाहायड्रोव्हाइड तर हा एक लक्षात ठेवा. ऑक्टाहायड्रोव्हाइड अँड द टेट्राहायड्रोव्हाइड. ऑक्टाहायड्रोव्हाइड अँड टेट्राहायड्रोव्हाइड त्यांची जस्ट डायग्राम ड्रॉ करता आली पाहिजे तुम्हाला. ॲक्च्युली हे क्वेश्चन 1-1 2-2 मार्कला येतील. ऑक्टाहायड्रो अँड द टेट्राहायड्रोव्हाइड. ओके. तर these are the diagrams. तर याच्यामध्ये ह्या सर्व डायग्राम्स आहे. डायग्रामचे 3 चॅप्टर इन्क्लुडेड आहे. 3. तर यांच्यामध्ये दॅट्स सोल्युशन्समध्ये इम्पॉर्टंट आहे रिव्हर्स ऑस्मोसिस आणि सॉलिड स्टेट. तर इथे तुम्हाला 2 मार्कची डायग्राम असेल. दिस इज द 2 मार्क्स डायग्राम. इथे 2 मार्क. सोल्युशनमध्ये 1 मार्कला डायग्राम येऊ शकेल.
आणि इलेक्ट्रोकेमिस्ट्रीला 2 मार्क्सची डायग्राम आहे. म्हणजे हा टोटल जो क्वेश्चन आहे हा 5 मार्क्सचा क्वेश्चन आहे. टोटल 5 मार्क्स मिळतील तुम्हाला. विल गेट द 5 मार्क्स. आणि या सर्व डायग्राम इन्क्लुडेड आहे फिजिकल केमिस्ट्री. अंडर द फिजिकल केमिस्ट्री, तर फिजिकल केमिस्ट्रीमध्ये टोटल 26 to 38 मार्क्सचं वेटेज आहे. 26 to 38. हो, डायग्राम आहे मुक्ती. डायग्राम आहे तुम्हाला 5 मार्क्सचा डायग्राम. तुम्हाला इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये तुम्हाला डायग्राम ड्रॉ करायची एक, इलेक्ट्रोकेमिस्ट्री, आणि सॉलिड स्टेटमध्ये एक ड्रॉ करायचे. ठीक आहे, टोटल 4 मार्क्स मिळतील तुम्हाला. डायग्राम आते एग्जाम में डायग्राम होते. तो एसएचई स्टैंडर्ड हाइड्रोजन इलेक्ट्रोड, आज द क्वेश्चन इन 2022, मार्च 2022. इलेक्ट्रोकेमिस्ट्री में जितने भी डायग्राम है तो उसमें से एक डायग्राम ड्रॉ करना है आपको. ओके, दैट्स 2 मार्क्स के लिए. Among the electrochemistry there is that's okay 4 to 5 6 okay 4 to 5 diagrams. One diagram asked for your examination as a 2 marks, and in solid state there is also a diagram. Then the solid state में tetrahydrovoid octahydrovoid है, tetrahydrovoid octahydrovoid. Vacancy defects, that's a self interstitial defects. Next, short keys defect. This is the important diagram. Short keys defect एक क्वेश्चन पूछा गया है. Short keys defect. Frankel defect also asked the question. That's in the previous examination. 2 marks वाली question से ये भी important question से. Brass asked the question brass as that's a diagram. Copper and zinc. This is the substitution. Vacancy through allovalent ion. This is the question. Directly asked the question as a okay. Draw the neat label diagram. Stainless steel. Non-stoichiometric defects. Zinc atom in the interstitial sites, excess of zinc. Zinc ion and the electrons, interstitial zinc. Yup center, this is very important diagram. Yup center in the crystal. Sodium chloride. Metallic conductor, overlapping bands. Insulator, this is the forbidden zone, large energy gap. Semiconductors also there, so okay, small energy gap. And the first, that's a n-type semiconductor. Next is the p-type semiconductor. Okay, this is the type of the conduction band and the overlapping bands. Osmosis diagram will be asked for your examination as a 1 mark. Define the osmosis and draw the diagram showing the osmosis. That's a solvent to the solution and solution of low concentration to the solution of higher concentration. आपको 1 मार्क की तो डायग्राम ड्रॉ करनी है आपको. That's from the osmosis, solid state, and one okay, that's one diagram from the electrochemistry. Osmosis and osmotic pressure. Reverse osmosis. This is very, very important diagram. That's the flow of the that's the flow of the solvent water from salt water to fresh water. Salt water to fresh water. This is the flow of solvent. Okay, flow of solvent. Flow of water. Flow of pure water. And this is the high concentration, na? This is high concentration. This is high concentration and this is low concentration. High concentration to the low concentration.
Next, conductivity cell also there. Conductivity cell for diagram. Electrolysis of the fused sodium chloride also be there. Draw the neat weight level diagram for electrolysis of the fused sodium chloride. Salt bridge also there. Salt bridge. SH standard hydrogen electrode. So this is the question asked in the March 2022. एक क्वेश्चन मार्च को पूछा गया है, मार्च एग्जाम 2022 बोर्ड एग्जाम फॉर 2 मार्क्स. स्टैंडर्ड हाइड्रोजन इलेक्ट्रोड. Okay, next section will be based on the definition, differences and the derivations. Okay, any doubt in this session? तो पुढच्या सेशन मध्ये the important part as the definitions, important definitions, so many definitions in your textbook also, and ask for your, that's the board exam, as well as the next is the differences also there. Differences, definition, derivations, laws. ऐसे क्यों होता है, मतलब क्या होता है? ड्राई सेल, लिक्लाइन सेल है, लीड स्टोरेज बैटरी. रिवर्स ऑस्मोसिस, एक्चुअली इसको है ना रिवर्स ऑस्मोसिस के बारे में बोल रहे क्या आप? रिवर्स ऑस्मोसिस स्टैंड फॉर द आरो. आरो माहिती ना आपल्याला, आरो. आरो म्हणजे रिवर्स ऑस्मोसिस. आरो वॉटर. आपल्या घरामध्ये फिल्टर असतो ना, फिल्टर, पाण्याचा फिल्टर. हाँ, 2 बार एग्जाम होती है, मार्च 2022 एंड जुलाई 2022 ना. जो बच्चे फेल होते हैं ना मार्च में, तो उनको सेकंड अटेम्प्ट मिलता है जुलाई में, तो उनका एकेडमिक ईयर फेल नहीं होता है ना, तो उनको एडमिशन मिलता है जल्दी. तो दैट्स जुलाई अगस्त में तो उनके तो ओके दैट्स कॉलेज स्टार्ट होते हैं, तो इसके लिए हुआ है. ओके, पहले क्या होता था कि अक्टूबर में एग्जाम होती थी, उसका रिजल्ट बाद में लगता था ना दिसंबर में, तो इसके लिए दैट्स पूरा ईयर वेस्ट रहता था स्टूडेंट का. तो इसके लिए महाराष्ट्र गवर्नमेंट ने डिसाइड किया है कि आफ्टर द मार्च एग्जामिनेशन दो स्टूडेंट आर फेल अपीयर जस्ट इन द जुलाई एग्जाम, एंड जुलाई का रिजल्ट जल्दी लगता है, 1 महीने में जल्द रिजल्ट लगता है, तो इसके लिए उनका एकेडमिक ईयर फेल नहीं होता है. तो ओके दैट्स इट इज नोन एज अ रिव्हर्स ऑस्मोसिस. रिव्हर्स ऑस्मोसिस म्हणजे काय? आरो, फिल्टर वॉटर, जे फिल्टर वॉटर असतं ना ते वापरते यामध्ये रिव्हर्स ऑस्मोसिस मध्ये. तो दिस इज द प्रिंसिपल ऑफ द रिव्हर्स ऑस्मोसिस. ठीक है, नेक्स्ट इज अ सॉल्व स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. ड्राय सेल, दिस इज व्हेरी इंपॉर्टंट डायग्राम. हा, तर ही एक डायग्राम इंपॉर्टंट करा आपण. ड्राय सेल, लिक्लाइन सेल. लीड स्टोरेज बॅटरी ऑल्सो इम्पॉर्टंट. हा, तर हा क्वेश्चन IMP करून ठेवा, हा मार्च 2023 ला असेल तुम्हाला. लीड स्टोरेज बॅटरी, लीड स्टोरेज सेल, ड्राय सेल, लीड स्टोरेज सेल आणि H2O2 फ्युएल सेल, ह्या 3 पैकी एक करा आपण. 3 पैकी 1 म्हणजे 3 पैकी 1 येईल. ठीक आहे, ड्राय सेल, लिक्लाइन सेल, लीड स्टोरेज बॅटरी, H2O2 फ्युएल सेल. हे जे 3 डायग्राम देतोय मी आपल्याला, त्या 3 पैकी एक करा. ड्राय सेल, लीड स्टोरेज सेल आणि H2O2 फ्युएल सेल. ठीक आहे, तर 2 मार्क्स मिळतील तुम्हाला. न्यूमेरिकल किती मार्क्सचे विचारतात? न्यूमेरिकल ऍक्च्युअली 38 मार्क्स मध्ये टोटल पेपर येतो. 38 चा पेपर पैकी 20 मार्क्सचे न्यूमेरिकल, 20 मार्क्स न्यूमेरिकल. न्यूमेरिकल्स 20 मार्क्स. ठीक आहे, तर मी तुम्हाला इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये एक सांगितलंय, पाहतो याचं वेगळं सेशन एक रन करणार आहे आपण इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी. ड्रॉ द स्ट्रक्चर, हायब्रिडायझेशन एक विचारते मी तुम्हाला.
इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये जे तुमचे टोटल 3 चॅप्टर आहे माहिती ना इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये. त्यामध्ये पी ब्लॉक आहे, त्यामध्ये दॅट्स 16, 17, 18 ट्रान्झिशन, इनर ट्रान्झिशन आणि कोऑर्डिनेशन असे 3 चॅप्टर आहे त्यामध्ये. तर 3 पैकी नाही, ॲक्च्युली 70 पैकी नसेल ना, 98 पैकी 98. हां, फक्त म्हणजे 20 होतात ना, ते फक्त फिजिकलचे देतात ना न्यूमेरिकल. एक लक्षात इकडे ऋषी, हा जो पेपर आहे ना यामध्ये फिजिकलचे येतात ना फक्त. हा फिजिकलचा पार्ट आहे. तर फिजिकलमध्ये किती पार्ट आहे टोटल? 38 येतात ना, मॅक्झिमम 26 to 38. हा फिजिकल केमिस्ट्री. न्यूमेरिकल कुठे येतो? न्यूमेरिकल येतो फिजिकलमध्ये. मग फिजिकलमध्ये टोटल किती? 38 आउट ऑफ 98. तर 38 आउट ऑफ 98 म्हणजे किती येतो? 20 मार्क्स येतात. 20 मार्क्स आउट ऑफ 38 म्हणजे 18 मार्क्सचे काय येतात? 18 मार्क्समध्ये तुम्हाला याच्यामध्ये डेफिनेशन येतील, 18 मार्क्समध्ये डायग्रॅम येईल, 18 मार्क्समध्ये लॉस पण येतील. हे 3 पार्ट आहे त्यामध्ये फिजिकलमध्ये. ओके, गॉट इट. तर इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये नाही ना, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री, ऑर्गॅनिक, अप्लाइड, बायोकेमिस्ट्री यांच्यामध्ये कुठे न्यूमेरिकल आहे? यांच्यात न्यूमेरिकल नाही, इकडे रिॲक्शन येतील. इथे की इथं काय येईल तुम्हाला? तर इथे तुम्हाला न्यूमेरिकल येईल. पहा, लक्ष द्या, इथे न्यूमेरिकल्स येतील. न्यूमेरिकल्स, डायग्रॅम, डिफरन्स, डायग्रॅम, डिफरन्स, डेफिनेशन, डायग्रॅम्स, डेफिनेशन, न्यूमेरिकल्स, नंतर डिफरन्स, डेफिनेशन. अजून काय काही पाहता? एक मिनिट, मी तुम्हाला बेस्ट वे इथे लिस्ट बनवून देतोय. तर त्या लिस्टमध्ये काय काय येऊ शकेल? तर हा जो पार्ट आहे फिजिकल, तर फिजिकलमध्ये न्यूमेरिकलचा पार्ट आहे. तर दिस इज न्यूमेरिकल. सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे डायग्रॅम, डायग्रॅम्स, डायग्रॅम नंतर डिफरन्स, डिफरन्स एक येईल. डायग्रॅम 2 मार्कला, डिफरन्स 2 मार्कला. डेफिनेशन, डेफिनेशन तुम्हाला असणार आहे नियरली दॅट्स 4 to 5. 4 डेफिनेशन, 4 मार्क्सच्या 4 डेफिनेशन, दॅट्स अ डेफिनेशन. हा, डिफरन्स, डेफिनेशन, डायग्रॅम, लॉज. लॉज येतील तुमचे 2 मार्क्सचे, 2 मार्क्स लॉज. लॉज म्हणजे स्टेटमेंट आणि लॉज. त्याच्यानंतर पुढे न्यूमेरिकल्स. हां, तर न्यूमेरिकल्स येणारे बाकीचे 20 मार्क्सचे न्यूमेरिकल, 20 मार्क्स न्यूमेरिकल्स. आणि डेरिव्हेशन, डेरिव्हेशन्स. तर डेरिव्हेशनचा बाकीचा पार्ट असेल 38 मार्क्सचा. रिमेनिंग किती होतात हे? 4, 8, 9, 10, 8 मार्क्स. 8 मार्क्सचे डेरिव्हेशन, 8 मार्क्स. त्यानंतर इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये काय येईल? तर इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये इम्पॉर्टंट पार्ट आहे स्ट्रक्चर, हायब्रिडायझेशन, स्ट्रक्चर, बॉन्डिंग. हायब्रिडायझेशन, स्ट्रक्चर, बॉन्डिंग, बॉन्डिंग किंवा सेप, बॉन्डिंग, सेप. याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पण यामध्ये इन्क्लूड आहे. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, कोऑर्डिनेशन वेगळे चॅप्टर आहे थोडे माहिती नाही, याच्यात भरपूर व्हेरिएशन पण आहे. व्हेरिएशन आहे यामध्ये. एक डिफरन्स एक येऊ शकेल, स्ट्रक्चर एक येऊ शकेल यामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे आयसोमेरिझम पण आहे माहिती ना, कोऑर्डिनेशनमध्ये आयसोमेरिझम पण आहे. मी इनऑर्गॅनिक केमिस्ट्री नंतर सांगतो आपल्याला. ठीक आहे, इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा नंतर हा पार्ट मी एक्सप्लेन करतो तुम्हाला. आता फिजिकल एक घ्या आपण. फिजिकल, ऑर्गॅनिक. ऑर्गॅनिकमध्ये इम्पॉर्टंट काय येणार आहे पहा. ऑर्गॅनिकमध्ये इम्पॉर्टंट आहे नेम रिॲक्शन. सर्वात महत्त्वाचे म्हणजे क्लासिफिकेशन, क्लासिफिकेशन. तर तुम्हाला अल्किल हॅलाइडचं क्लासिफिकेशन, अल्कोहोल क्लासिफिकेशन, फिनॉल क्लासिफिकेशन, केटोन क्लासिफिकेशन, यांचं क्लासिफिकेशन आलं पाहिजे. क्लासिफिकेशन्स नियरली 4 कंपाऊंड आहे, 4 पैकी एक येतील.
क्लासिफिकेशन. त्यानंतर आयसोमेरिझम. आयसोमेरिझम मध्ये मेटॅमेरिझम आणि ऑप्टिकल आयसोमर, ह्या दोघांपैकी एक. ऑप्टिकल आयसोमेरिझम, मेटॅमेरिझम, ऑप्टिकल आयसोमर्स. क्लासिफिकेशन म्हणजे कोणते? सिंपल केटोन, मिक्स केटोन, मोनोहॅलोजन, डायहॅलोजन, मोनोहायड्रिक, डायहायड्रिक. ठीक आहे, ॲलिफॅटिक, ॲरोमॅटिक, हे क्लासिफिकेशन. दीज आर द क्लासिफिकेशन. ते हॅलोजन डेरिव्हेटिव्हमध्ये पण आहे, अल्कोहोलमध्ये पण आहे, फिनॉलमध्ये पण आहे, अमाइन्समध्ये पण आहे, अल्डेहाइड केटोन्समध्ये पण आहे. मेटॅमेरिझम अँड ऑप्टिकल आयसोमेरिझम. मेटॅमेरिझम कशामध्ये? इथर्समध्ये, आणि ऑप्टिकल आयसोमेरिझम. त्याच्यानंतर आयुपीएससी नेम, एक आयुपीएससी नेम इन. त्याच्यानंतर एक डीडीटीचं स्ट्रक्चर माहिती ना, डीडीटी, क्लोरोफॉर्म, आयोडोफॉर्म, डीडीटी स्ट्रक्चर. ठीक आहे, त्याच्यामध्ये क्लोरोफॉर्म, आयोडोफॉर्म ते पण आहे. त्यांची युजेस येतील, युजेस. तर काही कंपाऊंडची युजेस आहेत तुम्हाला. आणि त्याच्यानंतर काय असणार आहे? दॅट्स नेम रिॲक्शन्स. काही नेम रिॲक्शन्स येतील, नेम रिॲक्शन्स. त्यामध्ये वर्ड्स रिॲक्शन, प्लिंकिस्टीन, सॉर्ट्स रिॲक्शन, सो मेनी नेम रिॲक्शन्स. त्याच्यानंतर अजून यामध्ये हा एक पार्ट आहे, दॅट्स टुलन्स रिजन टेस्ट, चिप्स रिजन टेस्ट. तो एक पार्ट इम्पॉर्टंट आहे. ओके, अंडर द दॅट्स ऑर्गॅनिक केमिस्ट्री. यानंतर नेम रिॲक्शन्स नंतर रिएजंट्स क्वेश्चन असतील, रिएजंट्स. आणि कन्वर्ट द फॉलोइंग, कन्व्हर्जनचे क्वेश्चन्स, ट्रान्सफॉर्मेशन. आणि फिनॉलचे मेथड ऑफ प्रिपरेशन. फिनॉल्सचे ना, फिनॉलचे टोटल किती प्रिपरेशन आहे? 4 पैकी एक. फिनॉल्स प्रिपरेशन, फिनॉल्स मेथड्स ऑफ प्रिपरेशन, डिस्टिंग्विश टेस्ट काय येऊ शकतात? अल्कोहोल फिनॉलचे डिस्टिंग्विश टेस्ट, अल्डेहाइड केटोनचे डिस्टिंग्विश टेस्ट. ओके, ठीक आहे. ते अशा काही डिस्टिंग्विश टेस्ट येतील त्यामध्ये. अंडरस्टूड? तर हा सर्व पार्ट ऑर्गॅनिक मधला आहे. दिस इज ऑर्गॅनिक. तर दिस इज फॉर फिजिकल. इनऑर्गॅनिक आणि बायोकेमिस्ट्री राहतं, मी सांगतो तो काय. तर ऍक्च्युली हा बायोकेमिस्ट्री सोपा आहे. बायोमॉलिक्युल्स मध्ये टोटल तुम्हाला 4 कंपाऊंडचा स्टडी, 4 अंडर द बायोमॉलिक्युल्स. बायोमॉलिक्युल्स मध्ये एक मध्ये कार्बोहायड्रेट्स, त्यानंतर प्रोटीन्स, प्रोटीन्स, नंतर एन्झाइम्स आणि न्यूक्लिक ऍसिड्स. तर असे 4 कंपाऊंडचा स्टडी तुम्हाला बायोमॉलिक्युल्स मध्ये. तर त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट पार्ट कार्बोहायड्रेट्स आहे, कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन्स. ठीक आहे, त्यावेळेस मी सांगेन आपल्या बायोमॉलिक्युल्स मध्ये काय करायचं ऍक्च्युली. पण बायोमॉलिक्युल्स हा फक्त किती? दॅट्स 3 to 4 मार्क्सचा चॅप्टर आहे. 3 to 4, 9 to 12 मार्क्स आहे. याच्यात इम्पॉर्टंट ड्रॉइंग द स्ट्रक्चरच आहे. कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स. कार्बोहायड्रेटमध्ये मोनोसॅकराइड, ऑलिगोसॅकराइड्स, त्यामध्ये दॅट्स स्टार्च असेल, माल्टोज असेल, लॅक्टोज, त्यांचे स्ट्रक्चर्स आणि त्यांच्या रिॲक्शन, ग्लुकोजच्या रिॲक्शन पर्टिक्युलरली. प्रोटीन्समध्ये अल्फा अमिनो ऍसिड्स, क्लासिफिकेशन ऑफ अमिनो ऍसिड, ग्लोब्युलर, फायब्रस, त्यांचा डिफरन्स. नेक्स्ट सेशनमध्ये तो एक पार्ट मी कव्हर अप करेन की त्यामध्ये डिफरन्स घेता येईल. सो मेनी डिफरन्स असू देअर. त्यानंतर प्रोटीन्स अल्फा अमिनो ऍसिड्स, त्यामध्ये ऍसिडिक, बेसिक, न्यूट्रल. एन्झाइम्स मध्ये जस्ट एन्झाइमचे डेफिनेशन आणि एक्झाम्पल्स. एन्झाइमचे 2 एक्झाम्पल्स दिले तिथे, तेच करा आपण. डेफिनेशन एन्झाइमचा क्वेश्चन IMP यावर्षी, तर आपण एन्झाइमचा क्वेश्चन करा. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. एन्झाइमचा क्वेश्चन विचारतील तुम्हाला, दॅट्स डिफाईन द एन्झाइम आणि 1 एक्झाम्पल. न्यूक्लिक ऍसिड मध्ये DNA, RNA, न्यूक्लियोटाइड, न्यूक्लियोसाइड्स, त्यांचे ऍप्लिकेशन्स. ठीक आहे, तर हे नोट करा आपण. ॲडेनिन, गॉनिन, त्यांचे स्ट्रक्चर्स. हा पार्ट त्यामध्ये इन्क्लूड असेल. पॉलिमर्स केमिस्ट्रीमध्ये तर तुम्हाला सिंथेटिक फायबर, सिंथेटिक रबरचा पार्ट आहे. त्यामध्ये नायलॉन 6, टेरलिन, डेक्रॉन, त्यांच्यापैकी एक येईल. नायलॉन 6, नायलॉन 6, टेरलिन,
त्याच्यानंतर दॅट्स अजून कोणता PHBV, नायलॉन 2, नायलॉन 6, त्यानंतर निओप्रिन, क्लोरोप्रिन, नंतर पॅन, पॉलिॲक्रिलाइड. तर त्यांच्यापैकी एक येणार तुम्हाला 2 मार्क्सला प्रिपरेशन पॉलिमर्समध्ये. आणि युजेस, तर त्यांचे युजेस पण करायचे, नायलॉन 6, नायलॉन 66, स्टेरलिन, डेक्रॉन, त्यांचे युजेस. तर तो क्वेश्चन आहे की क्लासिफिकेशन आहे, 6 क्लासिफिकेशन आहे टोटल पॉलिमरचे. ऑन द बेसिस ऑफ ओरिजिन, नॅचरल, सिंथेटिक का सेमी सिंथेटिक, ऑन द बेसिस ऑफ पॉलिमरायझेशन प्रोसेस, ॲडिशन, कंडेन्सेशन का रिंग ओपनिंग, ऑन द बेसिस ऑफ द okay, next is the structure, linear chain, branch chain, and the cross link. On the basis of biodegradability, biodegradable, non-biodegradable. On the basis of condensation, that's a process. That's a copolymer, homopolymer. तर असे क्लासिफिकेशन आहे, टोटल 6 क्लासिफिकेशन आहे. 6 पैकी एक तर तुम्हाला असणार आहे 3 मार्कला किंवा 2 मार्कला, 2 किंवा 3 मार्कला विथ एक्झाम्पल्स. ठीक आहे, तर दिस अंडर द पॉलिमर्स. बायोडिग्रेडेबल पॉलिमर एक करा आपण, थर्मोसेटिंग, थर्मोप्लास्टिक, त्यांचा डिफरन्स एक महत्त्वाचा आहे. आणि ग्रीन केमिस्ट्री, नॅनो केमिस्ट्रीमध्ये तर ओके, ते इम्पॉर्टंट यांचे प्रिन्सिपल्स आहे. तर ग्रीन केमिस्ट्रीचे 12 प्रिन्सिपल आहे. पॉल्टी ॲनाटस लक्षात ठेवा, त्यांचं नाव फादर ऑफ द ग्रीन केमिस्ट्री. आणि नॅरिनो टॅनिगुची इज द फादर ऑफ नॅनो केमिस्ट्री. तर ही 2 सायंटिस्टची नावं एक लक्षात ठेवा आपण ग्रीन केमिस्ट्री आणि नॅनो केमिस्ट्रीमध्ये. पॉल्टी ॲनाटस फादर ऑफ ग्रीन केमिस्ट्री अँड नॅरिनो टॅनिगुची फादर ऑफ नॅनो केमिस्ट्री. आणि त्यांच्यानंतर त्यांचे प्रिन्सिपल 12 ग्रीन प्रिन्सिपल्स आहे टोटल. सस्टेनेबल डेव्हलपमेंट आहे, JW20 ओके, वेस्ट टेक्नॉलॉजीज, त्यानंतर पर्सेंट आयटम इकॉनॉमी, त्यांचा फॉर्म्युला, त्याचे क्वेश्चन विचारते. तर हा पार्ट एकदम इझी पार्ट आहे अप्लाइड केमिस्ट्रीसाठी, इंटरेस्टिंग पार्ट आहे हा, भरपूर नॉलेजेबल पार्ट आहे. त्यामुळे प्लीज ओके टेक युअर ओन टाईम अँड देन दॅट्स रीड द ऑल द पार्ट, ऑल द कंटेंट रीड करा प्लीज. ठीक आहे, तर हा एक इम्पॉर्टंट पार्ट आहे, हा म्हणतात दॅट्स 9 to 12 मार्क्सचं वेटेज यासाठी. त्यानंतर हा नंबर 1 फिजिकलमध्ये, तर हा तो न्यूमेरिकल आहे. त्यामध्ये डायग्राम, डिफरन्स, डेफिनेशन, लॉज, न्यूमेरिकल्स, डेरिव्हेशन्स, तर एवढे पार्ट त्यामध्ये इन्क्लुडेड आहे. तर यामध्ये डायग्राम्स एक पार्ट आहे, तर इथे डायग्राम्स एक येतील तुमचे. त्यानंतर इथे इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचे एक डायग्राम येणार आहे तुम्हाला, त्यामुळे इथे तुम्हाला 2-4 मार्क्स मिळतील. डिफरन्स एक असेल, डिफरन्स 2 मार्क्सचा डिफरन्स एक आहे. डेफिनेशन असेल, डेफिनेशन 4 डेफिनेशन असेल. डेफिनेशन यामध्ये केमिकल थर्मोडायनेमिक्समध्ये एन्थॅल्पी ऑफ सब्लिमेशन, एन्थॅल्पी ऑफ वेपरायझेशन. ठीक आहे, तर इथे हा डेफिनेशनचा पार्ट असेल. त्यानंतर लॉज काय येतील, लॉजमध्ये हिज लॉ असेल, फर्स्ट लॉ, सेकंड लॉ. नर्स इक्वेशन, काही इक्वेशन्स विचारतील तुम्हाला. न्यूमेरिकल 20 मार्क्सचा न्यूमेरिकल जाईल, हा टोटल आउट ऑफ 38. तर 38 पैकी 28ला न्यूमेरिकल असेल. MCQजमध्ये पण एक न्यूमेरिकल असेल ना, MCQजमध्ये 1 मार्क्स शॉर्टमध्ये, परत 2 मार्क्समध्ये, 3 मार्क्स आणि 4 मार्क्समध्ये. आणि डेरिव्हेशन, डेरिव्हेशनचे 4 मार्क्स म्हणजे 8 मार्क्सचे 2 क्वेश्चन्स, म्हणजे टोटल 4 मार्क्सचे किंवा 3+. त्यामध्ये फर्स्ट ऑर्डर 0 ऑर्डर असेल. त्यानंतर W मॅक्सचे इक्वेशन किंवा W = -P डेल्टा V. ठीक आहे, तर असे काही डेरिव्हेशन्स असेल, तर डेरिव्हेशनचं वेगळं सेशन सांगेन मी तुम्हाला, त्यांच्या थ्रू ह्या पार्ट होऊ शकेल. आता भरपूर दिवस तसे बाकी पण इव्हन 2 महिने, तर 2 महिन्यात हा अभ्यास होऊ शकेल तुमचा. ठीक आहे, त्यानंतर ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त क्लासिफिकेशन, मेटॅमेरिझम, ऑप्टिकल आयसोमेरिझम, SN1 SN2 एक करायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, SN1 आणि SN2, तर हे एक इम्पॉर्टंट आहे, SN1 SN2 रिॲक्शन मेकॅनिझम. त्याच्यावर एक क्वेश्चन असेल तुम्हाला, SN1 SN2. तर हा पूर्ण 18 to 25 किती, 18 to 25 मार्क्सचा वेटेज आहे. आउट ऑफ 70 18 मार्क्स, आउट ऑफ 90 25 मार्क्स. ओके, एनी डाऊट? ओके, तर प्लीज मला सांगा, नेक्स्ट सेक्शन्स विल बी बेस्ड ऑन द डेफिनेशन ऑफ डिफरन्सेस और लॉज. व्हॉट विल एक्सपेक्टेड, न्यूमेरिकल्स, डेरिव्हेशन्स, differences. I think differences, this is very important, differences, definition and laws. न्यूमेरिकल सेशन लास्टला एंडला घेऊ, कारण न्यूमेरिकल्स मध्ये फॉर्म्युलेशनचा पार्ट असेल, सो मेनी फॉर्म्युलेशन्स.
for each and every chapter. क्लासिफिकेशनचा एक ऑर्गॅनिकचा पार्ट इम्पॉर्टंट आहे. क्लासिफिकेशन मोनोहॅलोजन, डायहॅलोजन, ठीक आहे, सिमेट्रिकल, अनसिमेट्रिकल, तर तो एक पार्ट असेल त्यामध्ये. ठीक आहे, तर हे सर्व जे इम्पॉर्टंट पार्ट आहे प्लीज ते नोट करून घ्या, आपण रिवाइज करा. तर वन्स अगेन नाव दिस आर द व्हेरी इम्पॉर्टंट डायग्राम्स. तर ह्या डायग्राम्स कोणकोणते आहे पहा. ह्या डायग्राम्स, तर डायग्रामचा क्वेश्चन असणार तुम्हाला ड्रा, ओके, नीट अँड वेल लेबल डायग्राम. आणि त्यामध्ये सॉलिड स्टेट, सोल्युशन आणि इलेक्ट्रोकेमिस्ट्री, तर हे 3 चॅप्टर इम्पॉर्टंट आहे. तर त्यामध्ये टेट्राहायड्रोव्हाइड्सचे डायग्राम, ऑक्टाहायड्रोव्हाइड्स, वॅकन्सी डिफेक्ट्स, सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट, सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट विथ इंटरस्टिशियल आयटम, शॉर्टकीज डिफेक्ट, ही एक IMP डायग्राम आहे. फ्रँकेल डिफेक्ट, ब्रास, वॅकन्सी थ्रू ॲलोव्हॅलंट आयन, स्टेनलेस स्टील, non-stoichiometric defects, neutral zinc atom as the interstitial sites, Zn2 plus ion and the electron at the interstitial sites, F center in a crystal. This is very important diagram for your examination for sodium chloride. Electron at the center, show the electron at the center. Metallic conductor, that's the banding overlapping. Insulator, this is that's the empty conduction band and the filled valence band. Semiconductor diagram also important. That's the N-type semiconductor, P-type semiconductor. N-type and the semiconductor and the P-type semiconductor by the extra electron and the holes. Osmosis diagram, osmosis and osmotic pressure. Reverse osmosis diagram is very important. Reverse osmosis. Conductivity cell, electrolysis of fused sodium chloride, salt bridge, standard hydrogen electrode SHE, dry cell, Lickland cell, lead storage battery, lead storage cell, S2O2 fuel cell. So this is very important diagram, lead storage cell and the S2O2 fuel cell. And some of the parts related to the inorganic chemistry. Inorganic chemistry मध्ये जे पार्ट इम्पॉर्टंट आहे तर ते एक नोट केलं मी इथे, तर ते एक आपण नोट करून घ्या, रिवाइज करा. ओके, ऑक्झो ॲसिड्स ऑफ सल्फर आहे, नंतर हॅलोजन्स, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन्स आहे, त्यामध्ये डिफरन्स असेल, रिॲक्शन्स. Okay, any doubt? Okay, next section will be based on the differences as well as the definition and the laws. Next session मध्ये आपण differences, definition, laws, derivations, त्यानंतर काही न्यूमेरिकल पार्ट मध्ये फॉर्म्युलेशन्स. ओके ओके, एनी डाऊट? Thank you for joining us.